नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोर्स अँड प्रेशर या टॉपिकच्या 7व्या पार्टमध्ये आपण पाहतोय बियॉन्ड फोर्स अँड आर्किमेडीज प्रिन्सिपल. प्लावक बल आणि आर्किमेडीजचं प्रिन्सिपल तत्व काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय. मित्रांनो, यासाठी आपल्याला एक कृती करायची आहे, एक ॲक्टिव्हिटी करायची आहे. तर पहा, टेक अ प्लास्टिक बॉटल अँड फिक्स द लीड टाईटली. एक प्लास्टिक बॉटल घ्यायची आहे आणि त्याचं झाकण म्हणजे लीड काय करायचं, टाईट करायचं आहे. इथे एक तुम्हाला प्लास्टिकची बॉटल दिसते आणि त्याचं टोपण काय करायचं, असं या पद्धतीनं बंद करायचं आहे. नाव प्लेस इट इन वॉटर अँड सी. आणि त्याला या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि टाकल्यानंतर त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. इट विल फ्लोट ऑन वॉटर. तुम्हाला काय दिसतं, ती बॉटल तुम्हाला पाण्यावर तरंगताना दिसते. ट्राय अँड पुश इट इन टू द वॉटर. आता काय करायचं, त्याच बॉटलला खाली ढकलण्याचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे पाण्याच्या आत त्याला पुश करण्याचा प्रयत्न करायचा आहे. इवन व्हेन पुश्ड इट कंटिन्युअस टू फ्लोट. ज्यावेळी त्या बॉटलला तुम्ही खाली ढकलता त्यावेळी ती तुम्हाला तरंगताना दिसते. These experiment can also be done with a plastic hollow balls. हाच प्रयोग तुम्ही प्लास्टिकचा एक बॉल घेऊन सुद्धा करू शकता. म्हणजे प्लास्टिकच्या बॉटलऐवजी प्लास्टिकचा बॉल घेतला तर त्या बॉलच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही हा प्रयोग करू शकता. म्हणजे बॉटल ज्या पद्धतीनं पाण्यामध्ये बुडवतात त्याच पद्धतीनं हा बॉलसुद्धा तुम्ही पाण्यामध्ये काय करायचं, बुडवायचा आहे, बुडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण काय होणार आहे, प्लास्टिक बॉटल आणि हा बॉल पाण्यावरती तरंगताना तुम्हाला दिसणार आहे. नाव फिल द बॉटल विथ वॉटर टू द फुलेस्ट कॅपॅसिटी अँड क्लोज द लीड अँड रिलीज इन वॉटर. आता काय करायचं, हीच पाण्याची बॉटल परत बाहेर काढायची आणि पाण्याने पूर्ण भरायची. पाण्याने पूर्ण भरून त्याचं झाकण जे आहे ते पूर्ण टाईट करायचं आहे आणि पुन्हा पाण्यामध्ये सोडायचं आहे. द बॉटल विल फ्लोट इनसाइड द वॉटर्स. मग त्यावेळी जी बॉटल आहे ती बॉटल काय करते, पाण्यामध्ये तुम्हाला तरंगताना दिसते. म्हणजे सुरुवातीच्या वेळी बॉटल रिकामी होती त्यावेळी ती पाण्याच्या पृष्ठभागावरची तरंगत होती आणि आत्ता पाण्याच्या आत तरंगताना तुम्हाला दिसते. व्हाय डज दिस हॅपन. असं का घडतं, तर पहा, द एम्प्टी प्लास्टिक बॉटल फ्लोट्स ऑन द सरफेस ऑफ वॉटर. जी रिकामी बॉटल आहे ती पाण्याच्या पृष्ठभागावरती तरंगताना दिसते. ऑन द कॉन्ट्ररी द बॉटल फुल ऑफ वॉटर फ्लोट्स इनसाइड वॉटर बट डज नॉट गो टू द बॉटम्स. आणि त्याच्या उलट पाण्याने भरलेली बॉटल जी आहे ती पाण्याच्या मध्ये तरंगताना तुम्हाला दिसते, पण ती तळाला जात नाही. म्हणजे जी हलकी रिकामी बॉटल आहे ती पाण्याच्या पृष्ठभागावरती तरंगते आणि जी फुल्ल पाण्याने भरलेली बॉटल आहे ती पाण्यामध्ये तरंगताना दिसते, पण पाण्याच्या आत बुडत नाही किंवा ती पाण्याच्या तळाला जात नाही. द वेट ऑफ द एम्प्टी बॉटल इज निग्लिजिबल ॲज कम्पेअर्ड विथ द वेट ऑफ वॉटर इनसाइड. रिकाम्या बॉटलचा विचार केला तर त्याचं वजन अत्यंत कमी आहे. कोणापेक्षा, द वेट ऑफ द वॉटर इनसाइड. त्याच बॉटलच्या आत असणाऱ्या पाण्याच्या वजनापेक्षा रिकाम्या बॉटलचं वजन कितीतरी पटीनं कमी आहे हे आपल्या लक्षात येतं. Such a bottle with water neither floats on the surface nor does it go to the bottoms. त्यामुळे अशा प्रकारची जी बॉटल आहे ही बॉटल पाण्याच्या पृष्ठभागावरती तरंगत नाही आणि पाण्याच्या तळालाही जात नाही, त्यामुळे ती मध्येच तरंगताना तुम्हाला दिसते. This means the force due to gravity acting downwards must have been balanced by an opposing force in the upper directions ऑन द बॉटल फिल्ड विथ वॉटर. याचाच अर्थ असा होतो की पाण्याने भरलेल्या बॉटलवरती खालच्या दिशेने गुरुत्वीय बल प्रयुक्त करतं आणि त्याच वेळी त्याच्या विरुद्ध वरच्या दिशेने सुद्धा बल लावले जाते. त्यामुळे हे जे बल आहे ते बल काय होतं, संतुलित होतं आणि त्याचाच परिणाम म्हणून ही बॉटल पाण्याच्या आत तरंगताना तुम्हाला दिसते. दिस फोर्स मस्ट हॅव ओरिजिनेटेड फ्रॉम द वॉटर सराउंडिंग द बॉटल्स. दिस फोर्स म्हणजे हे जे बल आहे ते बल्स कुठून प्रयुक्त झालेलं आहे,
ओरिजिनेटेड फ्रॉम द वॉटर सराउंडिंग द बॉटल्स. बॉटलच्या सभोवती जे काय वॉटर आहे, जे काय पाणी आहे, त्या पाण्यातून प्रयुक्त झालेले हे बल इथं आहे हे लक्षात येतं. द अपवर्ड फोर्स ॲक्टिंग ऑन द ऑब्जेक्ट इन वॉटर्स ऑर अदर फ्लुइड ऑर गॅस इज कॉल्ड बियॉन्ट फोर्स. आता बियॉन्ट फोर्स कशाला म्हणतात, प्लावक बल कशाला म्हणतात, तर एखादी वस्तू पाण्यामध्ये आहे, द्रवामध्ये आहे किंवा वायूमध्ये आहे, तर अशा पाणी, द्रव, वायूमध्ये असणाऱ्या वस्तूवरती प्रयुक्त झालेले जे बल आहे ते बल वरच्या दिशेने असते आणि हे वरच्या दिशेने प्रयुक्त होणारे जे बल आहे त्या बलाला काय म्हणतात, ते बियॉन्ट फोर्स म्हणजेच प्लावक बल असे म्हणतात. सो ॲज लाईक वी सी हिअर, सो व्हॉट इज मीन्स बियॉन्ट फोर्स. बियॉन्ट फोर्स म्हणजे काय आपण इथं पाहिलं. नाव यूज युअर ब्रेन पॉवर्स. आता थोडंसं डोकं चालवायचं आहे. काय करायचं आहे, व्हाईल पुलिंग अ बकेट फ्रॉम अ वेल, the bucket full of water immersed fully in water appears to weight less than when it has been pulled out of water. Why? विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण विहिरीतून पाणी काढतो आणि विहिरीतून पाण्यानं भरलेली बकेट ज्यावेळी आपण वर ओढतो त्यावेळी काय होतं याचा अनुभव तुम्हाला आहे. The bucket full of water immersed fully in water appears to weight less than when it has been pulled out of waters. ज्यावेळी पाण्यामध्ये बकेट भरलेले असते आणि भरलेली बकेट ज्यावेळी आपण पाण्याच्या वरती ओढण्याचा प्रयत्न करतो त्यावेळी ती एकदम हलकी लागते, पण हीच पाण्याची बकेट ज्यावेळी पाण्याच्या बाहेर ओढतो त्यावेळी ती तुम्हाला जड लागते. असं का होतं, तर याचा विचार करायचा आहे. नाव सेकंड ॲक्टिव्हिटी, ट्राय दिस. एक ॲक्टिव्हिटी तुम्हाला करायची आहे. टेक अ पीस ऑफ थिन ॲल्युमिनियम शीट अँड डीप इट इन वॉटर इन अ बकेट्स. आता काय करायचं आहे, ॲल्युमिनियमचा एक पत्रा घ्यायचा आहे अँड डीप्ड इन वॉटर इन अ बकेट्स, आणि पाणी असलेल्या बकेटमध्ये हा ॲल्युमिनियमचा पत्रा तुम्ही सोडायचा आहे. काय दिसतं तुम्हाला, व्हॉट डू यू ऑब्झर्व, तुमच्या काय लक्षात येतं. नाव शेप द सेम पीस ऑफ ॲल्युमिनियम इन टू स्मॉल बोट and place it on the surface of waters. आता ह्याच ॲल्युमिनियम शीटचं तुम्ही काय करायचं आहे, एक छोटी नाव तयार करायची आहे, छोटी बोट तयार करायची आहे आणि पाण्याच्या पृष्ठभागावरती तिला ठेवायचं आहे. इट फ्लोट्स इजंट इट. ती तरंगते का तरंगत नाही याचं ऑब्झर्वेशन तुम्ही करायचं आहे. काय अनुभव तुमचा असेल तो तुम्ही व्यक्त करायचा आहे. बघा 3 ॲक्टिव्हिटीज आहेत. पहिल्या ॲक्टिव्हिटीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, विहिरीतून पाण्यानं भरलेली बकेट वरती उचलायचं आहे. पाण्याच्या आत असताना ती हलकी लागते, पण पाण्याच्या बाहेर आल्यानंतर ती अत्यंत जड लागते, याचा तुम्ही विचार करायचा आहे. त्याच्यानंतर एक कृती तुम्हाला करायची आहे. ॲल्युमिनियम शीट म्हणजे ॲल्युमिनियमचा एक पातळ पत्रा घ्यायचा आहे आणि तो पाण्यामध्ये बुडवायचा आहे. तुम्हाला काय दिसतं. त्यानंतर दुसरी जी कृती आहे ती अशीच आहे. ॲल्युमिनियम शीटऐवजी तुम्ही काय करायचं आहे, ॲल्युमिनियमपासून एक स्मॉल बोट तयार करायची आणि पाण्याच्या पृष्ठभागावरती ठेवायचे आहे आणि ठेवल्यानंतर ती बुडते की तरंगते याचं ऑब्झर्वेशन तुम्ही करायचं आहे. An iron nail sink in water, but why does the massive steel ship float on it? लोखंडाचा एक खिळा पाण्यामध्ये बुडतो, पण स्टीलचे मोठे जहाज पाण्यावरती का तरंगते. बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. लोखंडी खिळा तुम्हाला माहिती आहे, तो सहज पाण्यामध्ये टाकला तर सहजपणे बुडतो, पण त्याच लोखंडापासून किंवा स्टीलपासून मोठं जहाज तयार केलं तर ते जहाज पाण्यावरती तरंगतं. असं का होतं, तर पहा, when an object is dipped in a liquid, a buoyant force acts on it and hence it appears that the weight of object is reduced. याचं कारण शोधत असताना एक गोष्ट लक्षात येईल. when an object is dipped in a liquid, ज्यावेळी एखादी वस्तू आपण पाण्यामध्ये बुडवतो, अ बियॉन्ट फोर्स ॲक्ट्स ऑन इट, त्यावरती काय करतं, प्लावक बल जे आहे ते प्लावक बल प्रयुक्त होतं. अँड हेन्स इट ॲपियर्स दॅट द वेट ऑफ द ऑब्जेक्ट इज रिड्युस्ड, आणि त्याचवेळी त्या वस्तूचं जे वजन आहे ते वजन कमी होतं. म्हणजेच पाण्यामध्ये असणाऱ्या वस्तूवरती प्लावक बल कार्य करत असल्यामुळे त्याचं वजन काय होतं, कमी होतं. हे आपल्या इथं लक्षात येतं. इट बिकम्स एजियर टू स्विम इन सी वॉटर्स दॅन इन फ्रेश वॉटर्स. म्हणजे समुद्री पाण्यामध्ये पोहणं आणि फ्रेश वॉटरमध्ये पोहणं, या पोहण्यामध्ये कोणतं पोहणं तुम्हाला सोपं वाटतं,
फ्रेश पाण्यामध्ये पोहत असताना आणि समुद्री पाण्यामध्ये पोहत असताना काय तुम्हाला जाणवतं? तर काय जाणवतं? गोड्या पाण्यापेक्षा किंवा नदीच्या पाण्यामध्ये पोहण्यापेक्षा समुद्राच्या पाण्यामध्ये पोहताना तुम्हाला एकदम हलकं वाटतं, एकदम सोपं वाटतं. म्हणजे समुद्री पाण्यामध्ये तुम्ही सहजपणे पोहू शकता, त्याच्या उलट गोड्या पाण्यामध्ये तुम्ही सहजपणे पोहू शकत नाही. This is because the density of sea water is higher than the density of fresh water due to the salts dissolved in sea waters. आता याचं नेमकं कारण काय? तर याचं कारण कोणाशी संबंध आहे? डेन्सिटी संबंध आहे. डेन्सिटीचा विचार केला तर डेन्सिटी ऑफ सी वॉटर म्हणजे समुद्री पाण्याचं डेन्सिटी कशी असणार आहे? हायर असणार आहे, जास्त असणार आहे. ॲज कम्पेअर दॅन द डेन्सिटी ऑफ फ्रेश वॉटर्स म्हणजे फ्रेश वॉटरपेक्षा सी वॉटरचं डेन्सिटी कशी असणार आहे? लार्जर असणार आहे, जास्त असणार आहे. आणि हे कशामुळे असतं? द साल्ट्स डिझॉल्व्ड इन सी वॉटर्स, द सी वॉटर हॅज हायर डेन्सिटी. समुद्री पाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मीठ विरघळलेलं असल्यामुळं या समुद्री पाण्याची घनता गोड्या पाण्याच्या घनतेपेक्षा जास्त असते आणि त्याचाच परिणाम म्हणून तुम्ही समुद्री पाण्यामध्ये सहजपणे पोहू शकता, त्याच्या उलट गोड्या पाण्यामध्ये तुम्ही सहज पोहू शकत नाही. In this book you have seen that lemon sinks in a glass filled with water, but it floats when we stir in 2 spoons of salt in the waters. यालाच अनुसरून तुम्ही एक छोटासा प्रयोग करू शकता. काय करू शकता? In this book you have seen, याच पुस्तकात तुम्ही एक प्रयोग पाहिला. काय पाहिला? लेमन सिंक इन अ ग्लास म्हणजे लेमन सिंक इन अ ग्लास फिल्ड विथ वॉटर्स. पाण्याने भरलेल्या ग्लासमध्ये जर तुम्ही लिंबू ठेवला तर तो लिंबू सहजपणे बुडतो. बट इट फ्लोट्स व्हेन वी स्टर इन 2 स्पून्स ऑफ साल्ट्स इन द वॉटर्स. पण त्याच पाण्यामध्ये 2 चमचे तुम्ही साल्ट मीठ टाकला तर तोच लिंबू त्या पाण्यामध्ये तरंगताना तुम्हाला दिसतो. म्हणजेच साल्टी वॉटरमध्ये काय होतं? मीठ टाकल्यामुळे त्याची घनता वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून हा लिंबू त्या पाण्यामध्ये तरंगताना तुम्हाला दिसतो. इन साल्टी वॉटर द बियॉन्ड फोर्स एक्सिड्स द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. खाऱ्या पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये गुरुत्वीय बलापेक्षा प्लावक बल कसे असते? जास्त असते. म्हणजे खाऱ्या पाण्याचा विचार जर केला तर या खाऱ्या पाण्यामध्ये गुरुत्वीय बलापेक्षा प्लावक बल कसे असते? जास्त असताना तुम्हाला दिसते. व्हॉट डज अंडरस्टूड फ्रॉम दिस एक्झाम्पल्स. आता ह्या एक्झाम्पलवरून आपल्याला काय लक्षात येतं? आपल्याला काय समजतं? तर पहा, बियॉन्ड फोर्स डिपेंड्स ऑन 2 फॅक्टर्स. हे जे प्लावक बल आहे ते प्लावक बल 2 गोष्टीवरती अवलंबून आहे. फर्स्ट, व्हॅल्यूम ऑफ द ऑब्जेक्ट, त्या वस्तूचे आकारमान किती आहे. तर कसं आहे? द बियॉन्ड फोर्स इज मोर इफ द व्हॅल्यूम ऑफ द डिपिंग ऑब्जेक्ट इज मोर. द्रवामध्ये बुडणाऱ्या वस्तूचे आकारमान जर जास्त असेल तर बियॉन्ड फोर्स म्हणजे प्लावक बलसुद्धा काय असते? जास्त असते. आणि सेकंड फॅक्टर आहे डेन्सिटी ऑफ लिक्विड्स, त्या द्रवाची घनता. मोर द डेन्सिटी ऑफ लिक्विड मोर द फोर्स ऑफ बियॉन्सी. द्रवाची घनता जास्त असेल तर प्लावक बलसुद्धा काय असते? जास्त असते. म्हणजे प्लावक बल हे 2 घटकावर अवलंबून आहे. फर्स्ट आहे व्हॅल्यूम ऑफ द ऑब्जेक्ट अँड सेकंड डेन्सिटी ऑफ द लिक्विड्स. द्रवात बुडणाऱ्या वस्तूचे आकारमान जास्त असेल तर इथं बियॉन्ड फोर्स कसा असतो? जास्त असतो. आणि द्रवाची घनता जर जास्त असेल तर त्यावेळी प्लावक बलसुद्धा जास्त असते. नाव डू यू नो, तुम्हाला माहिती आहे का? How is it decided that an object left in liquid will get sink in the liquids, float on the surface or will float inside the liquids? बघा, तुम्हाला माहिती आहे का, एखादी वस्तू द्रवामध्ये बुडते, द्रवामध्ये तरंगते किंवा द्रवावरती तरंगते हे कशामुळे ठरवता येतं किंवा हे कशावरून ठरतं? तर पहा, फर्स्ट, द ऑब्जेक्ट फ्लोट्स इफ द बियॉन्ड फोर्स इज लार्जर दॅन इट्स वेट. एखादी वस्तू पाण्यावरची तरंगते, पण कधी तरंगते? ज्यावेळी बियॉन्ड फोर्स इज लार्जर दॅन इट्स वेट. प्लावक बल जर त्या वस्तूच्या वजनापेक्षा जास्त असेल तर ती वस्तू पाण्यावरती तरंगताना तुम्हाला दिसते. सेकंड, द ऑब्जेक्ट सिंक्स इफ द बियॉन्ड फोर्स इज स्मॉलर दॅन इट्स वेट. जर प्लावक बल त्या वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल तर ती वस्तू बुडते. आणि तिसरं आहे the object floats inside the liquid if the beyond force is equal to its weight. आणि जर एखाद्या वस्तूचे प्लावक बल त्या वस्तूच्या वजना इतके असेल तर ती वस्तू पाण्याच्या आत तरंगताना दिसते. तर ह्या 3 मुख्य गोष्टी आहेत. पुन्हा एकदा बघा, जर बियॉन्ड फोर्स
इफ द बियॉन्ड फोर्स इज लार्जर दॅन इट्स वेट द ऑब्जेक्ट इज फ्लोट्स. म्हणजे बियॉन्ड फोर्स त्याच्या वेटपेक्षा लार्जर असेल तर ती वस्तू काय होते, तरंगते. बियॉन्ड फोर्स इज स्मॉलर दॅन इट्स वेट. प्लावक बल त्या वस्तूच्या वजनापेक्षा कमी असेल तर ती वस्तू बुडते. अँड इफ द बियॉन्ड फोर्स इज इक्वल टू इट्स वेट्स. जर प्लावक बल त्या वस्तूच्या वजना इतका असेल तर ती वस्तू पाण्याच्या आत तरंगताना दिसते. विच फोर्स आर अनबॅलन्स्ड इन द अबव केस. या 3 केसेसचा विचार केला तर कोणते बल अनबॅलन्स्ड आहे, असंतुलित आहे ते तुम्ही शोधायचं आहे. याच्यावर तुम्ही विचार करायचा आहे. तुमच्या लक्षात आलं असेल कोणता आहे, मी सांगायची गरज नाही. नाव वी शेअर्स नेक्स्ट पॉईंट आर्किमिडीज प्रिन्सिपल. आर्किमिडीजचं तत्व आपल्याला आता पाहायचं आहे. ट्राय दिस. एक कृती करायची आहे. त्यासाठी काय करायचं आहे पहा. टेक अ लॉंग रबर बँड अँड कट इट ॲट 1 पॉईंट्स. एक रबर बँड घ्यायचा आहे. रबर बँड तुम्हाला माहिती आहे आणि तो काय करायचा आहे, एका ठिकाणी कट करायचा आहे. कट केल्यामुळे तो लांबडा होईल. ॲट one of its end tie a clean washed stones or a 50 gram weight as shown in figures. त्या रबराच्या एका टोकाला काय करायचं, 50 ग्रॅमचा दगड किंवा 50 ग्रॅमचं वजन स्वच्छ धुवून काय करायचं, बांधायचं. म्हणजे आकृतीत दाखवलेल्या पद्धतीने तो बांधायचा आहे. नाव होल्ड द अदर एंड ऑफ द रबर बँड अँड मेक अ मार्क देअर्स. त्या रबराचं दुसरं जे टोक आहे ते टोक आपल्या हातात पकडायचं आहे आणि पकडल्यानंतर तिथं मार्किंग करायचं आहे. कीप द स्टोन हँगिंग इन एअर अँड मेजर द लेंथ ऑफ रबर बँड्स फ्रॉम द स्टोन टू द मार्क मेड अर्लियर्स. आता काय करायचं आहे, हाच दगड हवेमध्ये काय करायचा, टांगता ठेवायचा आहे आणि आधी जिथं तुम्ही मार्क केला होता तिथून त्या रबराची लांबी किती आहे, म्हणजे दगडापासून जिथं तुम्ही मार्क केला आहे, म्हणजे इथं हा दगड आहे आणि इथं मार्किंग तुम्ही केलं आहे, तर हे जे अंतर आहे ते अंतर किती आहे ते तुम्हाला मोजायचं आहे. तर ते अंतर इतकं असणार आहे. आपण इथं रेड कलरनं दाखवतोय. आपण इथं ते अंतर काय करतोय, रेड कलरनं दाखवतोय. नाव टेक वॉटर इन अ पॉट अँड होल्ड द रबर बँड ॲट सच अ हाईट दॅट द स्टोन सिंक इन इट. आता काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि मगाचा जो रबर बँड दगडाला बांधलेला आहे त्याच्या सहित त्या पाण्यामध्ये काय करायचं, मी बुडवायचं आहे. म्हणजे तो दगड तुम्ही काय करायचा, पाण्यामध्ये बुडवायचा आहे. या पद्धतीनं बुडवायचा आहे. काय दिसतं पहा. अगेन मेजर द लेंथ ऑफ द रबर बँड्स अप टू द मार्क्स. आता काय करायचं, पुन्हा म्हणजे जिथं मार्किंग केलं होतं तिथून ह्या दगडाचं काय करायचं आहे, म्हणजे जो काय रबर बँड आहे त्याची लेंथ मोजायचं आहे. काय दिसतं पहा, हे पूर्वीचं मार्किंग आहे आणि हे आत्ताचं तुमचं मार्किंग आहे. लेंथमध्ये तुम्हाला फरक झालेला दिसतो. व्हॉट वी ऑब्झर्व. आपल्याला काय दिसतं, काय दिसतं पहा. द लेंथ इन शॉर्टर दॅन द अर्लियर लेंथ्स. आधीची जी काय लेंथ होती त्याच्यापेक्षा आत्ताची लेंथ तुम्हाला कमी झालेली दिसते. म्हणजे रबर बँडची लांबी पूर्वीपेक्षा थोडी कमी झालेली तुम्हाला दिसते. व्हाईल डिपिंग द स्टोन इन वॉटर द लेंथ ऑफ द स्ट्रेच्ड रबर गेट स्लोली रिड्यूस्ड अँड इज मिनिमम व्हेन इट सिंक कम्प्लिटली. ज्यावेळी तो दगड आपण पाण्यामध्ये बुडवतो त्यावेळी काय होतं, जो काय रबर बँड आहे त्याची लांबी जी काय ताणलेली असते ती हळूहळू काय होते, कमी होते. अँड इज मिनिमम व्हेन इट सिंक कम्प्लिटली. ज्यावेळी तो दगड पाण्यामध्ये पूर्ण बुडतो त्यावेळी त्याची लांबी थोडी कमी झालेली दिसते. म्हणजे पाणी ओतत असताना त्या रबराची लांबी हळूहळू कमी होते, पण ज्यावेळी तो दगड पूर्णपणे पाण्यामध्ये बुडतो त्यावेळी त्या ताणलेल्या रबराची लांबी कमी झालेली तुम्हाला दिसते. व्हॉट कुड बी रिझन फॉर अ शॉर्टर लेंग्थ ऑफ द रबर बँड इन वॉटर्स. पाण्यामध्ये ह्या रबराची लांबी का कमी होते याचं काय कारण सांगू शकाल, काय कारण सांगता येईल. तर पहा, व्हेन द स्टोन इज संक इन वॉटर अ बियॉन्ड फोर्स ॲक्ट ऑन इट इन द अपवर्ड डायरेक्शन्स. ज्यावेळी तो दगड पाण्यामध्ये बुडतो त्यावेळी त्या दगडावरती प्लावक बल वरच्या दिशेनं प्रयुक्त होतं. म्हणजे पाण्यामध्ये ज्यावेळी दगड बुडतो त्यावेळी पाण्याचं प्लावक बल वरच्या दिशेनं त्याला काय करतं, प्रयुक्त करतं. वरच्या दिशेनं प्रयुक्त केल्यामुळे काय होतं, तर पहा, द वेट ऑफ द स्टोन ॲक्ट्स डाऊनवर्ड. त्यावेळी त्या दगडाचं वजन काय होतं, खालच्या दिशेनं प्रयुक्त होतं.
म्हणजे दगडाचं जे वजन आहे ते काय करतं, खालच्या दिशेनं प्रयुक्त होतं आणि त्या पाण्याचं जे बियॉन्ड फोर्स आहे ते वरच्या दिशेनं प्रयुक्त होतं. Therefore the force which act on it in the downward direction is effectively reduced. त्यामुळं दगडावरती जे काय बल प्रयुक्त होतं खालच्या दिशेनं प्रयुक्त होणारं जे बल आहे ते काय होतं, कमी होतं. म्हणजे खालच्या दिशेनं बल कमी होत असल्यामुळं बियॉन्ड फोर्स जो आहे वरच्या दिशेनं जाणारा तो तिथं परिणाम दाखवतो. म्हणजे दगडाचं जे वजन आहे खालच्या दिशेनं येणारं, म्हणजे दगडाचं जे काय वजन खालच्या दिशेनं आहे ते बियॉन्ड फोर्समुळे काय होतं, कमी कमी होताना दिसतं आणि त्यामुळे तो दगड तुम्हाला थोडासा रिड्यूस झालेलं दिसेल, त्याचं वजन रिड्यूस झालेलं तुम्हाला इथं दिसतं. हाऊ मच इज द मॅग्निट्यूड ऑफ द बियॉन्ड फोर्स. मग आता इथं जे बियॉन्ड फोर्स प्लावक बल आहे त्याचं परिमाण किती आहे. इज इट द सेम फॉर ऑल द लिक्विड्स. कोणत्याही द्रवासाठी ते सारखेच असते का. इज द बियॉन्ड फोर्स ऑफ इक्वल मॅग्निट्यूड फॉर ऑल ऑब्जेक्ट. सर्व वस्तूसाठी प्लावक बलाचे परिमाण सारखेच असते का. सो देर आर 3 क्वेश्चन्स. पहिला क्वेश्चन आहे हाऊ मच इज द मॅग्निट्यूड ऑफ द बियॉन्ड फोर्स. प्लावक बलाचे परिमाण किती असते. इज इट द सेम फॉर ऑल द लिक्विड्स. सर्व द्रवासाठी ते सारखेच असते का. अँड इज द बियॉन्ड फोर्स ऑफ इक्वल मॅग्निट्यूड फॉर ऑल ऑब्जेक्ट. सर्व वस्तूसाठी प्लावक बलाचे परिमाण सारखेच असते का. द आन्सर्स to these questions are embodied in Archimedes principles. या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला कुठे मिळणार आहेत, आर्किमेडिसच्या प्रिन्सिपलमध्ये मिळणार आहेत. दिस प्रिन्सिपल स्टेट दॅट. हे जे प्रिन्सिपल आहे ते प्रिन्सिपल काय सांगतं तर पहा. व्हेन अन ऑब्जेक्ट इज पार्शली ऑर फुल्ली इमर्स्ड इन अ फ्लूइड अ फोर्स इज बियॉन्सी ॲक्ट्स ऑन इट इन द अपवर्ड डायरेक्शन्स. एखाद्या द्रवामध्ये एखादी वस्तू पूर्णतः किंवा अंशतः बुडाली असेल तर त्या वस्तूवरती वरच्या दिशेनं प्लावक बल प्रयुक्त होतं. दिस फोर्स इज इक्वल टू द वेट ऑफ द फ्लुइड डिस्प्लेस्ड बाय द ऑब्जेक्ट्स. आणि हे जे प्रयुक्त होणारं बल आहे ते बल किती असतं तर त्या वस्तूनं जितका द्रव बाजूला सारलेला आहे त्या बाजूला सारलेल्या द्रवाच्या वजना इतकं हे बल इथं प्रयुक्त झालेलं तुम्हाला दिसतं. सो दॅट इज द आर्किमेडिस प्रिन्सिपल. याला काय म्हणतात, आर्किमेडिसचं प्रिन्सिपल म्हणजेच आर्किमेडिसचं तत्व असे म्हणतात. नाव शर्स नेक्स्ट पॉईंट. यूज युअर ब्रेन पॉवर्स. आता थोडंसं डोकं चालवायचं आहे. काय करायचं आहे. एक्सप्लेन द ऑब्झर्वेशन इन द अर्लियर एक्सपेरिमेंट्स अकॉर्डिंग टू द आर्किमेडिस प्रिन्सिपल्स. यापूर्वीचा तुम्ही जो काय प्रयोग करून पाहिलेला आहे, ऑब्झर्व केलेला आहे त्याचं एक्सप्लेनेशन पुन्हा एकदा तुम्ही काय करायचं आहे, आर्किमेडिसच्या प्रिन्सिपलनुसार द्यायचं आहे. नाव वी शर्स नेक्स्ट पॉईंट. इंट्रोडक्शन टू द सायंटिस्ट. एका शास्त्रज्ञाची ओळख करून घ्यायची आहे. कोणत्या शास्त्रज्ञाची तर आता आपण एक प्रिन्सिपल पाहिलं कोणाचं, आर्किमेडिस. त्यांचीच आपण इथं माहिती पाहतोय. सो लुक हियर्स, दिस इज अ सायंटिस्ट आर्किमेडिस. त्यांचा कालावधी आहे 287 BC टू 212 BC. So look here, Archimedes was a Greek scientist and a mathematician with sharp intelligence. आर्किमेडिस हे ग्रीक शास्त्रज्ञ आणि प्रखर बुद्धीचे गणितज्ञ होते. He found out the value of pi by numerical calculations. त्यांनी आकडेमोड करून पायची व्हॅल्यू शोधून काढली. म्हणजे ह्या ग्रीक शास्त्रज्ञानं आर्किमेडिसनं पायची जी व्हॅल्यू काढली, आपल्याला माहिती आहे पायची व्हॅल्यू किती आहे, पण ती पायची व्हॅल्यू न्यूमेरिकल कॅल्क्युलेशन करून त्यांनी शोधून काढली. हिज नॉलेज ऑफ लिव्हर्स, पुलीज, व्हील्स इन फिजिक्स वॉज युजफुल टू द ग्रीक आर्मी इन फायटिंग अगेन्स्ट द रोमन आर्मी. आर्किमेडिस यांच्याकडं असणाऱ्या ज्ञानाचा वापर ग्रीक सैनिकांनी रोमन सैनिकाशी युद्ध करताना केला. मग त्यांच्याकडे कुठलं नॉलेज होतं तर लिव्हर्स, पुलीज, व्हील्स तर्पांचं ज्ञान त्यांच्याकडे होतं. पुलीस म्हणजे कप्पीचं नॉलेज त्यांच्याकडे होतं आणि व्हील्स चाकांचं त्यांच्याकडे नॉलेज होतं. या सर्व ज्ञानाचा वापर ग्रीक सैनिकांनी रोमन सैनिकाशी युद्ध करताना केला. ही बिकेम फेमस ड्यू टू हिज वर्क इन जॉमेट्री अँड मेकॅनिक्स. भूमिती आणि यांत्रिकी यांच्यामधील त्यांच्या कामामुळे त्यांना प्रसिद्धी मिळाली. When he entered a bathtub for taking bath,
he discovered the above principle by observing the overflowing water. जगन्मान्य जे काही आर्किमिडीजचं तत्व आहे त्या तत्वाचा शोध कसा लागला त्याच्याबद्दल एक गोष्ट सांगितली ते काय सांगितलं जातं तर त्याचा शोध कधी लागला बघा तर कधी लागला when he entered a bathtub for taking a bath. आंघोळ करण्यासाठी ज्यावेळी ते एका बाथटबमध्ये उतरले त्यावेळी त्यांना ह्या प्रिन्सिपलचा शोध लागला. कशामुळं त्याने एक ऑब्झर्वेशन केलं की आंघोळ करत असताना बाथ घेत असताना त्या टपामधून काही पाणी बाहेर पडताना त्यांना दिसलं आणि त्याच्यातूनच त्यांना ती कल्पना सुचली. He came out in the same state shouting Eureka Eureka means I found it I found it. बाथटबमध्ये आंघोळ करत असतानाच तिने त्यातून उडी मारली आणि तिथूनच त्या अवस्थेत ते ओरडत गेले युरेका युरेका म्हणजेच मला सापडले असं ओरडत त्या बाथटबमधून ते बाहेर पडले. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर आर्किमिडीज बाथटबमध्ये आंघोळ करत असताना त्यातील पाणी बाहेर पडलं आणि त्यांच्या क्षणात एक गोष्ट क्लिक झाली आणि त्याच अवस्थेत त्यातून ते बाहेर पडले आणि त्या अवस्थेत ते ओरडत सुटले. काय ओरडत सुटले युरेका युरेका मिनिंग आय फाउंड इट म्हणजे मला सापडले असं ओरडतच त्या बाथटबमधून ते बाहेर पडले आणि त्यातूनच त्यांनी एक प्रिन्सिपल शोधलं. ते प्रिन्सिपल म्हणजे आर्किमिडीज प्रिन्सिपल जे आता जगन्मान्य आहे. द यूज ऑफ आर्किमिडीज प्रिन्सिपल इज व्हेरी वाईड्स. आर्किमिडीजचं जे प्रिन्सिपल आहे त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात केला गेला. दिस प्रिन्सिपल हॅज बीन यूज्ड इन द कन्स्ट्रक्शन ऑफ शिप्स अँड सबमराईन्स. मोठमोठी जहाजं बांधण्यासाठी किंवा पाणबुड्या बांधण्यासाठी या तत्वाचा वापर करण्यात आला. द इन्स्ट्रुमेंट सच ॲज लॅक्टोमीटर हायग्रोमीटर आर बेस्ड ऑन दिस प्रिन्सिपल्स. आपण जे आता लॅक्टोमीटर किंवा हायग्रोमीटर म्हणजेच दुग्धता मापी आणि आर्द्रता मापी जे वापरतो ते उपकरणसुद्धा या प्रिन्सिपलच्या तत्वावर आधारित आहे. सो ॲज लाईक वी सी हिअर्स इंट्रोडक्शन ऑफ सायंटिस्ट अँड यूज ऑफ आर्किमिडीज प्रिन्सिपल्स. Now here's the last point, density of substance and relative density. पदार्थाची घनता आणि सापेक्ष घनता आपण इथं आता पाहतोय. सो वी नो हिअर्स डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम. आपल्याला माहिती आहे घनता म्हणजे काय डेन्सिटी इज इक्वल टू मास अपॉन व्हॉल्यूम्स म्हणजे घनता बरोबर वस्तुमान भागिले आकारमान हे सूत्र आपल्याला माहीत आहे. द SI युनिट ऑफ डेन्सिटी इज किलोग्रॅम पर क्युबिक मीटर्स. ह्या डेन्सिटीचं SI युनिट जे आहे ते SI युनिट काय किलोग्रॅम पर क्युबिक मीटर्स म्हणजे मास वस्तुमान हे किलोग्रॅममध्ये काउंट केलं जातं आणि व्हॅल्यूम हे क्युबिक मीटरमध्ये काउंट केलं जातं. द प्रॉपर्टी ऑफ डेन्सिटी इज व्हेरी युजफुल इन डिसाइडिंग द प्युरिटी ऑफ द सबस्टन्स. एखाद्या पदार्थाची शुद्धता तपासायची असेल ठरवायची असेल तर ह्या घनतेच्या गुणधर्माचा वापर तिथे केला जातो किंवा तो अतिशय उपयोगी पडतो. The relative density of a substance is expressed with respect to the density of waters. पदार्थाची सापेक्ष घनता ही पाण्याच्या घनतेबरोबर व्यक्त करता येते. म्हणजे एखाद्या पदार्थाची सापेक्ष घनता तुम्हाला काढायची असेल तर ती घनता पाण्याच्या घनतेबरोबर व्यक्त करता येते. Relative density is equal to density of substance upon density of waters. Relative density म्हणजे सापेक्ष घनता म्हणजेच काय इट इज द रेशो ऑफ डेन्सिटी ऑफ सबस्टन्स टू द डेन्सिटी ऑफ वॉटर्स म्हणजे त्या पदार्थाची घनता भागिले पाण्याची घनता. दॅट इज द रेशो दॅट मीन्स रिलेटिव्ह डेन्सिटी. दिस बिंग अ रेशो ऑफ टू इक्वल फिजिकल क्वांटिटीज इट हॅज नो युनिट्स. दिस बिंग अ रेशो हे गुणोत्तर आहे. कोणाचं गुणोत्तर आहे ऑफ टू इक्वल फिजिकल क्वांटिटीज दोन भौतिक राशीचं गुणोत्तर आहे त्यामुळे याला युनिट नाही त्यामुळे याला एकक नाही. Relative density of a substance is called its specific gravity. एखाद्या पदार्थाची सापेक्ष घनता म्हणजेच त्याचे विशिष्ट गुरुत्व असते हे आपल्या इथं लक्षात येतं. सो ॲज लाईक वी सी हिअर्स बियॉन्ड फोर्स अँड आर्किमिडीज प्रिन्सिपल्स. नाव वी स्टॉप हिअर्स. आपण आता इथंच थांबतोय पुन्हा भेटते पुढच्या प्रकरणामध्ये. पण ह्या प्रकरणाचा एक्झरसाइज स्वाध्याय तुम्ही सोडवायला विसरायचा नाही आणि त्याचबरोबर हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब लाईक शेअर करायला विसरू नका.